हाय परन्ना, आता बघा की या प्रीवियस व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या चॅप्टर नंबर 1 च्या. सो नाऊ आहे आता आपण चॅप्टर नंबर 2 सुरू करायच्या अगोदर जस्ट एकदा बघून घेऊया की त्यांनी समरी पॉईंट दिलेले की चॅप्टर 1 मध्ये आपण काय केलं. सो चॅप्टर 1 मध्ये आपण वी हॅव डन कार्यबांधव प्रिन्सिपल्स आणि नेचर ऑफ आणि प्रिन्सिपल्स ऑफ द कार्यबांधव मॅनेजमेंट, युनिव्हर्सल ॲप्लिकेशन, जनरल गाईडलाईन्स, प्रिन्सिपल फ्लेक्झिबिलिटी, बिहेवियर नेचर, कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप अँड ऑल प्रिन्सिपल्स आर इक्वल इम्पॉर्टन्स हे बघितले होते. हा पार्ट त्यांनी आता काय केले बांधणं, सिग्निफिकन्स ऑफ काय बांधणं मॅनेजमेंट प्रिन्सिपल्स हा रिमूव्ह केला आहे त्यांनी. कशासाठी? फक्त या वर्षीच्या एक्झामिनेशनसाठी हा काय केला बांधा त्यांनी रिमूव्ह केला आहे. तर यावर तुम्हाला क्वेश्चन येणार नाही. देन आणि ऑलरेडी आपण ते घेतलेलं आहे पण हरकत नाही आहे, ठीक आहे. सो थिअरी ऑफ मॅनेजमेंटमध्ये हेनरी फ्युअल्स थिअरी, हेनरी फ्युअल्स 14 प्रिन्सिपल्स ऑफ द कार्यबांधव मॅनेजमेंट हे आहे तुम्हाला आणि हे आपण बघितलेले आहेत. डिव्हिजन ऑफ वर्क, डिसिप्लिन, युनिटी ऑफ डायरेक्शन, सेंट्रलायझेशन, स्कॅलर चेन, इक्विटी, इनिशिएटिव्स, रिस्पॉन्सिबिलिटी, युनिटी ऑफ कमांड, सबॉर्डिनेट्स अँड सो ऑन, रेम्युनरेशन ऑर्डर अँड स्टॅबिलिटी टेन्युअर. सो त्याच्यानंतर फेड्रिक्स टेलर सायंटिफिक मॅनेजमेंट थेअरी. सो त्यात आपण बघितले प्रिन्सिपल्स ऑफ सायंटिफिक मॅनेजमेंट, पण टेक्निक्स ऑफ सायंटिफिक मॅनेजमेंट काय केलं बांधणं तुमचं रिमूव्ह केलं अगेन. सो लास्ट व्हिडिओ आपण बनवली होती टेक्निक्स ऑफ सायंटिफिक मॅनेजमेंटवर, पण आता त्यांनी काय केलं बांधणं ही सिलेबसमधनं रिमूव्ह केली, ठीक आहे. आता बघा बांधणं याच्या खाली काही क्वेश्चन दिलेले आहेत की जे नॉर्मली काय होतं तरी बांधणं तुम्हाला येतात ते एक्सरसाइजमध्ये दिलेलं. तर फर्स्ट काय बांधणं सिलिंग द करेक्ट ऑप्शन, सॉरी सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन अँड रिराईट द सेंटेन्सेस. आता माझं एवढं रिक्वेस्ट आहे बांधणं की हे तुम्ही स्वतःहून बघायचं आणि आयडेंटिफाय करायला शिका की कुठून कुठलं आहे की काय. जर नाहीच झालं तर शेवटी मी तुम्हाला देणारच आहे, शेवटी मी तुम्हाला सांगेलच आहे. पण बांधणं सगळे क्वेश्चन्स व्यवस्थित बघा आणि प्रयत्न करा की तुम्हाला काय जमतं. ट्रू आणि फॉल्ससुद्धा आहे बांधणं, स्टेटमेंट फॉर ट्रू आणि फॉल्स विथ द रिझन्स, ऑल दोज थिंग्स आर देअर. बघा, गिव द वन वर्ड अँड वन फ्रेज, या सगळ्या गोष्टी बाळांना मी तुम्हाला इथेच म्हणतोय की मी एक स्पेशली याच्यावर लेक्चर घेईलच असं नाही घेणार नाही, मी घेईलच. इकॉनॉमिकचे पण बऱ्याच घ्यायचे राहिलेले आहेत माझे, मला घ्यायचे. तर हे तुम्ही आयडेंटिफाय करायला शिका बाळांना. जर तुम्हाला शेवटी जमले नाहीच तर शेवटी काय करतो बाळांनो, मी ते सोडवून द्यायचा प्रयत्न करतोच आहे, ठीक आहे. आन्सर इन वन सेंटेन्सेस, करेक्ट द अंडरलाईन वर्ड्स अँड रिराईट द फॉलोइंग सेंटेन्सेस, त्या करेक्ट करायचं. करेक्ट म्हणजे हे जे वर्ड आहे तो माझ्या मते चुकीचा असेल तो तो करेक्ट करायचा आणि परत लिहायचा. तर बाळांनो ह्याला वेळ लागणारच आपल्याला, तर आपण सॉल्व्ह करूच ते, ठीक आहे. ओके फाईन, तर आपण जाऊया बाळांनो. सो वी विल गो टू द काय बाळांनो फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट सेकंड टॉपिकवर, ठीक आहे. सो सेकंड चॅप्टरवर गेलो आपण फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट की आता बाळांनो बघा प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट बघितले, आता मॅनेजमेंटचे फंक्शन्स बघायचे की मॅनेजमेंट ॲक्च्युली कशी फंक्शन करते, ठीक आहे. की मॅनेजमेंट ॲक्च्युली काय बांधणं की तुमच्यापर्यंत मॅनेजमेंट आपल्याला काय काय करू शकते, त्याच्यात पहिला पार्ट काय दिलेला आहे, इंट्रोडक्शन. फंक्शन ऑफ मॅनेजमेंटमध्ये 3 गोष्टी दिलेल्या आहेत, 6 गोष्टी आहेत बघा. प्लॅनिंग, ऑर्गनायझिंग, स्टाफिंग, डायरेक्टिंग, कोऑर्डिनेटिंग अँड कंट्रोलिंग. तर प्लॅनिंग काय, ऑर्गनायझिंग काय, स्टाफिंग काय, डायरेक्टिंग काय, कोऑर्डिनेटिंग काय अँड कंट्रोलिंग काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपल्याला काय करायचं आहे, हे फंक्शन ऑफ मॅनेजमेंट काय करायचे बांधणं शिकायचे. पण त्याच्या अगोदर जायच्या अगोदर म्हणजे हे करायच्या अगोदर, सो आपण पहिले इंट्रोडक्शन बघूया की इंट्रोडक्शनमध्ये काय तरी दिले बांधणं. एवढं इंट्रोडक्शन त्यांनी दिलेलं आहे तर काय दिलेलं आहे तर ते बघूया आपण. बघा इंट्रोडक्शनमध्ये व्हॉट दे से. सो फर्स्ट ऑफ ऑल इंट्रोडक्शन, we have discussed the various management principle in a first chapter in detail. So these principles are very important in a managing the organization. Okay, while achieving any objective we need to karvano thorough karma through the various functions. So we need to go through means karvano ki aplyala functions identify mannyapeksha abhyasacha ki management actually kasa kharach kasa working karto. बाळांनो मॅनेजमेंटचे प्रिन्सिपल बघणं वेगळं, प्रिन्सिपल ऐकणं वेगळं, प्रिन्सिपलनुसार काम करणं वेगळं, पण बाळांनो ते प्रिन्सिपल ॲक्च्युली वर्क येण्यासाठी
ते प्रिन्सिपल ॲक्च्युली वर्किंग कंडिशनमध्ये येण्यासाठी आपल्याला कशी प्लॅनिंग करावी लागते, कुणाला ऑर्गनाईज करावं लागतं, कुठल्या वर्किंगला कोऑर्डिनेट करावं लागतं, हे फार महत्त्वाचं असतं. की जशी ट्रीप न्यायची असेल तर ट्रीप कुठे न्यायची ठरवावी लागते, कशी न्यायची ते ठरवावं लागते, फीज किती ते ठरावी लागतं, आणि काय बांधव कुणाकुणाला एकत्र करायचं ते ठरवावं लागतं, सकाळी किती वाजता येणार, नाश्त्याला काय देणार, जेवणाला काय देणार, ह्या सगळ्या गोष्टींचं प्लान ऑर्गनाईज कोऑर्डिनेट करूनच काय बांधव ट्रीप सक्सेसफुल होते, अदरवाईज ट्रीप विल नॉट बी अ सक्सेसफुल होणार. ठीक आहे. नाव फॉर एक्झाम्पल इन जॉईंट इन द फॅमिली. आता जॉईंट हिंदू फॅमिली म्हणजे काय बांधव आपली जॉईंट फॅमिली असते, तशी त्यांनी एक असं आपल्याकडे आहे जॉईंट हिंदू फॅमिली. तर त्या बिझनेसमध्ये करता KARATA करता इज अ डुईंग प्रॉपर प्लॅनिंग फॉर द एव्हरी वर्क अँड एव्हरी मेंबर. द करता ऑर्गनाइज द ऑल दोज थिंग्स विच इज रिक्वायर्ड टू फुलफिल द ऑब्जेक्टिव. ही ऑल्सो टेक्स हेल्प फॉर अदर मेंबर्स फॉर सपोर्ट अँड फॉर स्मूथ अँड फंक्शनिंग द फॅमिली ॲज वेल ॲज फॅमिली बिझनेस. करता डायरेक्ट्स अँड गाईड्स अँड कोऑर्डिनेट्स अँड कीप स्ट्रिक्ट कंट्रोल ऑन द एव्हरी टास्क. Whatever the karta is doing with the help of other is called as management. Similarly, the success of every business organization outcome effective and effective management. Successful jar management vayacha asel, successful business vayacha asel, the one is very important karbano. It is a outcome manje karbano result of effective and efficient management. Joint Hindu family banno ashi aste, tyala apan kare manto HF म्हणतो हिंदू अनडिवायडेड फॅमिली. जॉईंट हिंदू फॅमिलीमध्ये पण तसंच काय बांधव हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्येच काय बांधव करता असतो. हिंदू अनडिवायडेड फॅमिली म्हणजे काय, आधी बऱ्याच ठिकाणी कसं होतं बांधव तुमचे घर कशी होती बांधव, फॅमिलीज कशा होत्या, एकत्र होत्या, त्या एकत्र फॅमिलीचा एकच बिझनेस असायचा आणि त्याला जो घर चालवणारा जो असतो त्याला हेड म्हणतो. त्या हेडला काय म्हणायचं बांधव करता. करता सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या की कुणी काय आणलं पाहिजे, घरात कुणी काय काम केलं पाहिजे, कसा प्रॉफिट आला पाहिजे. कर्त्यांनीच सगळ्यांना पैसे द्यायचे की जेणेकरून काय होईल बांधव की मॅनेजमेंट व्यवस्थित होईल. सो डिरेक्टली वी आर जम्प ऑन द फंक्शन ऑफ मॅनेजमेंट. बघा अकॉर्डिंग टू द LA Allen मॅनेजमेंट इज अ वॉट मॅनेजर डज. ओके, दिस डेफिनेशन फोकस ऑन द रोल ऑफ मॅनेजर फ्रॉम द डिफरंट फंक्शन्स. ओके, मॅनेजमेंट म्हणजे जे मॅनेजमेंट करणार आहे, जे मॅनेजर करणार आहे इज इज कॉल्ड ॲज मॅनेजमेंट. मॅनेजमेंट सॉरी मॅनेजर सगळ्या गोष्टी मॅनेज करतो, इट इज कॉल्ड ॲज व्हॉट मॅनेजमेंट. द फंक्शन ऑफ मॅनेजर स्टार्ट विथ द प्लॅनिंग. प्रत्येक गोष्टीचं प्लॅन झाला पाहिजे, प्लॅन ऑफ ॲक्शन पाहिजे नाही, तरच गोष्टी ती चांगली होऊ शकते. एंड विथ द कंट्रोलिंग, त्या गोष्टीवर प्रत्येक प्लॅनच्या गोष्टीवर, प्लॅनमध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्यात त्याच्यावर तुमचं कंट्रोल असलं पाहिजे. बट द एव्हरी फंक्शन इज अ इंटर रिलेटेड विथ द अदर फंक्शन, सो दे आर इनसेपरेबल इन द नेचर. प्रत्येक गोष्टी प्रत्येक फंक्शन एकमेकांवर काय असतं, इंटरडिपेंडंट असतं. अँड दे आर इनसेपरेबल. इनसेपरेबल म्हणजे काय, त्यातलं एकही फंक्शन बाजूला काढून चालणार नाही आहे. जर एकही फंक्शन तुम्ही बाजूला काढलं तर बॉट ऑबियस आहे तुमचे रिझल्ट्स, तुम्हाला जे हवेत ते रिझल्ट्स तुम्हाला मिळणार नाही आहेत. सो द मॅनेजमेंट फंक्शन कन्सर्न विथ ऑल लेवल्स ऑफ मॅनेजमेंट. द डिफरंट मॅनेजमेंट थिंकर्स हॅव क्लासिफाईड ॲज अ फंक्शन मॅनेजमेंट डिफरंटली. ज्याच्या त्याच्या बुद्धीनुसार जो तो काय करतो बांधव, प्लॅनिंग करतो, ज्याच्या त्याच्या बुद्धीनुसार, ज्याच्या त्याच्या कामाच्या नेचरनुसार कोण असतो बांधव, प्रत्येकाचं फंक्शन आणि प्रत्येकाच्या काय बांधव गोष्टी ह्या वेगवेगळ्या असतात. करेक्ट, प्रत्येकाचा प्रत्येक बिझनेस हा डिफरंट असतो. प्रत्येक काय बांधव डिफरंटची प्रोसिजर सॉरी बिझनेसची प्रोसिजर ही डिफरंट असते. त्यामुळे नावं एक असले की प्लॅनिंग, प्रत्येक बिझनेसचं प्लॅनिंग वेगळं असतं. हॉटेलिंग बिझनेसचं प्लॅनिंग वेगळं असतं, तर काय बांधव मॅन्युफॅक्चरिंग ऑफ चेअर्स अँड टेबल्स याचं प्लॅनिंग वेगळं असतं. तिथे कंट्रोलिंग पॉईंट वेगळे असतात, इथे कंट्रोलिंग पॉईंट वेगळे असतात. सो काय बांधव मी मला असं म्हणायचं की पिशव्या एकच आहेत, सगळीकडे पिशव्या एक आहेत, पण त्या पिशव्यांमध्ये काय भरता, दॅट विल बी द डिफरंट मॅटर. अंडरस्टूड. सो द बिझनेस आर डिफरंट, देन द प्रिन्सिपल्स आर सेम, बट द ॲप्लिकेशन ऑफ दिस प्रिन्सिपल्स आर अ व्हेरी डिफरंट मॅनर. अंडरस्टूड. नाव सो फर्स्ट प्रिन्सिपल इज वॉट. द फर्स्ट प्रिन्सिपल दे सेड वॉट, द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रिन्सिपल्स. सो त्यांनी एक ॲक्रोनम तयार केलं बाळगू ह्या प्रिन्सिपलचं. सो लुथर गिलेक हॅज गिवन अ की वर्ड, पॉस डोकरम. तुम्ही काही म्हणू शकता म्हणू त्याला, आता त्याला एकत्र शब्द म्हणायचा असेल तर म्हणा, आता POSDCORB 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 म्हणजे काय,
पी स्टैंड फॉर प्लानिंग, ओ स्टैंड फॉर ऑर्गेनाइजिंग, एस स्टैंड फॉर करवानो स्टाफिंग, डी स्टैंड फॉर डायरेक्टिंग, सी स्टैंड फॉर कोऑर्डिनेशन, सी ओ स्टैंड फॉर कोऑर्डिनेशन, एंड आर स्टैंड फॉर रिपोर्टिंग, एंड बी स्टैंड फॉर बजटिंग. सो दिस इज द एक्रोनम. एक्रोनम मीन्स इफ यू वॉन्ट टू अंडरस्टैंड द करवानो ऑल द मगअप द ऑल दोज थिंग्स इन वन हेड इन वन वर्ड, सो इट इज कॉल्ड एच करवानो पी ओ एस डी सी ओ आर बी. करेक्ट. सो प्लानिंग, सो फर्स्ट ऑफ ऑल प्लानिंग, प्लानिंग म्हणजे काय? पुढे मीनिंग वाचायच्या अगोदर बाळांनो प्लॅनिंग म्हणजे काय, अरे तुम्ही किती वेळा प्लॅन करता, हो की नाही? आज मी अभ्यासपासून चालू करणार, मी आजपासून अभ्यास चालू करणार, सकाळी लिहून काढणार, सकाळी उठणार, संध्याकाळी करवानो, दुपारी दिवसभर अभ्यास करणार, जेवणार, मग हे करणार, हे प्लॅन ऑफ, हे प्लॅन करता छानपैकी. किंवा आज आता मला बाद झाला, खूप कंटाळा आला आहे, आता आपल्याला आज बाहेर जायचं आहे, किंवा तुमच्या फॅमिली म्हणतात की ट्रिपला जायचं आहे, किंवा तुमचे फॅमिली मेंबर्स म्हणतात की बांधव आपल्याला गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. सो गणपतीचं डेकोरेशन करण्यासाठी आपण काय म्हणतो की मला कुठल्या कुठल्या गोष्टी लागतील, काय काय केल्या पाहिजे, कशा कशा केल्या पाहिजे. सो दिस इज कॉल्ड ॲज वॉट प्लॅन. यू आर प्लॅनिंग ऑल दोज थिंग इन वन मॅनर अँड देन यू इम्प्लिमेंटेड इन टू द वन बाय वन, वन बाय वन, वन बाय वन. देन वॉट हॅपन देन दॅट, त्या केसमध्ये काय होतं बांधव, युअर वर्क इज करबळ गिविंग द बेटर आउटपुट इफ यू प्रॉपरली प्लॅनिंग इट. तर मीनिंग काय दिलेलं आहे, ओके, डेफिनेशन नंतर बघूया. मीनिंग, प्लॅनिंग इज द बेसिक फंक्शन ऑफ द मॅनेजमेंट, चला ठीक आहे, इज अ झंपू लाईन. एव्हरी फंक्शन ऑफ द मॅनेजमेंट इज बेस्ड ऑन द प्लॅनिंग, ओके, खरंच मॅनेजमेंटचं कुठलंही फंक्शन असं बांधव, एव्हरी फंक्शन ऑफ द मॅनेजमेंट इज बेस्ड ऑन द प्लॅनिंग. काही करावं लागतं, तुम्ही काहीही करायला घ्या, पहिले तुम्हाला प्लॅन करावं लागतं. काही जगातली कुठलीही गोष्ट घ्या, इन एनी केस, इन एनी केस, इवन दो इन युअर हाऊस, इफ यू टुडे, इफ टुडे इफ यू वॉन्ट टू प्रिपेअर द पाणीपुरी, तुम्हाला पाणीपुरी खायची इच्छा झाली, फर्स्ट प्लॅन इट, कोण आणणार, कसं आणणार, किती पुढे आणणार, किती पुढे आणणार, किती आपल्याला तिखटाचं पाणी लागणार, किती आपल्याला चिंचेचं पाणी लागणार आहे, हे सगळ्या गोष्टीचं आधी प्लॅन करणार. अँड देन इम्प्लिमेंटेशन इज वॉट, गो टू द शॉप, बाय इट अँड प्रिपेअर इट अँड करवानो. पण प्रत्येक ठिकाणी कंट्रोल पाहिजे. कंट्रोल कसं काय पाहिजे ना प्रत्येक ठिकाणी, मी तुम्हाला ते सांगतो. मीठ किती टाकायचं, करवानो तिखट किती टाकायचं, की चिंच किती टाकायची, ह्या सगळ्या गोष्टीचं इफ यू, इफ देर इज अ कंट्रोल, देन युअर टेस्ट ऑफ द पाणीपुरी, मीन्स रिझल्ट ऑफ युअर पाणीपुरी इज व्हेरी गुड. अंडरस्टूड? नॉ लुक इट. So the every function of management is based on the planning. It includes, it includes deciding the things to be done in advance. Yes. So planning means we have to do in advance. म्हणजे प्रत्येक गोष्ट नाही, but we have to do a काय बांधणो layout or rather proper manner. So to do a thing in advance. Understood? Planning is an intellectual process, means सगळी डोक्यात चालते. It is a logical thinking, rational decision making. येस, वॉट डे सेड, प्लॅनिंग इज अ इंटलेक्च्युअल प्रोसेस. हां, मला आज हे बनवायचं आहे, मला आज काय बनवणं, की मला आज एक असं म्हणता येईल आपल्याला की आज कुठलं तरी काम करायचं, आपल्याला इम्पॉर्टंट काम करायचे आहेत, किंवा उद्याचा दिवस मला हे सगळी कामं करायची आहेत कम्प्लीट. उद्याच्या दिवशी मला बाहेरनं नोटबुक पण आणायची, उद्याच्या दिवशी मला बाहेरनं काय बांधणं किराणा पण आणायचं आहे, उद्याच्या दिवशी मला बाहेरनं काय बांधणं वकिलांना पण भेटायचं, सो ऑन. सो दीज आर द काय बांधणं वर्क. सो टुमॉरो वी हॅव टू डू ऑल दोज थिंग्स, सो फॉर दॅट यू हॅव टू प्लॅनिंग इन ॲडव्हान्स. करेक्ट. सो ते म्हणतात की दॅट इज द इंटलेक्च्युअल प्रोसेस. इंटलेक्च्युअल प्रोसेस म्हणजे काय, की पहिले वकिलाकडे जाऊ का पहिले काय बांधणो पुस्तक आणायला जाऊ, तर पहिले काय बांधणो किराणा आणायला जाऊ, तर आपण एक वे काढतो की नाही बांधो रस्त्यात काय काय पडतं, पहिले कोण पडतो, वकील पडतो का, तर पहिले कोण पडतं बांधणो पुस्तकांचं दुकान पडतं का, तर पहिले जो पडेल तो, किंवा घराच्या शेजारी जो असेल तो शेवटी, त्याच्या उशिरा जो असेल तो नंतर, त्याच्यानंतर, म्हणजे सुरुवातीचं काम, म्हणजे जो डेड एंडला असेल तिथून आपण करत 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 घरी येतात, आणि शेवटचं काम आपण किराणा घेणार आणि घरी येणार. सो दिस इज कॉल्ड ॲज इंटेलेक्च्युअल प्रोसेस. हे कोण करतं? युअर माइंड. करेक्ट. लॉजिकल थिंकिंग, इंटेलेक्च्युअल सांगतो की बाबा असं असं कर, लॉजिकल थिंग्स मीन्स काय बाबा येता येता सगळ्या गोष्टी लॉजिकली कम्प्लीट करणे. रॅशनल डिसिजन मेकिंग, रॅशनल डिसिजन मेकिंग म्हणजे काय बांधव, जिथे तुम्ही जाताय, जे तुम्ही काम करताय ते प्रॉपर मॅनरमध्ये करताय की नाही करता, दिस इज कॉल्ड एज वॉट, रॅशनल डिसिजन मेकिंग. रॅशनल मीन्स समजूतदारपणा.
So it focus on the organization objective and develops the various course of action. Yes, whenever you are doing the planning, your objective should be clear. Your objective should be clear. Your development of the various development objective as well as the development in your course of action is also important while drafting your planning. आता काय म्हणतो की ऑब्जेक्टिव्ह मला काय करायचंय हे माझं ऑब्जेक्ट क्लिअर असलं पाहिजे. मला कुठे जायचंय, मला काय करायचंय, मला काय खायचंय, मला अभ्यास करायचा आहे का, मला अभ्यास कशाचा करायचा आहे, अभ्यास कशाचा करायचा नाही आज. इट शुड बी अ क्लिअर. इफ युअर ऑब्जेक्टिव्ह शुड बी क्लिअर देन नथिंग विल आपण म्हणता येईल की there will be a no obstacle in your karmano success. There will be a no obstacles. But proper objective tumcha doyasamor asle paaje. And then when you are following the objective, manje tumhi jeva objective karat rahta, jeva objective implement karta, teva tumhi tya objective madhe kahi process develop karayacha pan shika. Ka hota na balanno ki jeva tharavlo आणि जेव्हा आपण ते करतो यात काही कालावधी जातो आणि या कालावधीमध्ये काय होतं, एक सम टाइम स्पॅन जातो आणि या स्पॅनमध्ये काय होतं बांधव, काही गोष्टी चेंज झाल्या तर आपल्याला काय करावं लागतो, आपलं ऑब्जेक्टिव्ह डेव्हलपसुद्धा करावं लागतं, आपला प्लॅन डेव्हलपसुद्धा करावा लागतो. आता आपण इथून ठरवून गेलो की हां बाबा मला काय करायचं आहे, मला आज बाळांनो वह्या विकत घ्यायच्या आहेत, पुस्तकं विकत घ्यायची आहेत. तर पुस्तकांच्या मी ऑनलाईन किमती पाहिल्या सो अँड सो. पण तिथं गेल्यावर कळलं की पुस्तकांचा शॉर्टेज असल्यामुळे पुस्तकांची किंमत वाढलेली आहे. सो इमिजिएटली आपलं ऑब्जेक्टिव्ह काय होतं, माय ऑब्जेक्टिव्ह मीन्स माय प्लॅनिंग गिविंग अ ऑब्जेक्टिव्ह बाय द बुक्स, अँड टू बाय द बुक्स आय हॅव टू बजेट इट, अँड आफ्टर मेकिंग द बजेट आय विल गो टू द शॉप, अँड शॉप मध्ये गेल्यानंतर आपल्याला कळलं की प्रायसेस आर रायझिंग. सो प्राइस आर रायझिंग मीन्स अगेन वी हॅव टू रिशफल अवर बजेट, म्हणजे आपल्याला परत बजेट बनवावं लागणार. परत बजेट बनवण्यासाठी कार्यवाहनो डेव्हलपमेंट अशा पाहिजे ना की इमिजिएटली बजेट बनवून आपलं ऑब्जेक्टिव्ह जागेवर राहिलं पाहिजे. तर असं प्लॅनिंग करायचं की या बाबा घरनं निघतानाच असं केलं पाहिजे की जर कधी प्रायसेस वाढले असतील तर काय करायचं, मग थोडेसे पैसे एक्स्ट्रा घेऊन जायचे. सो तुम्ही प्लॅनिंग काय केलं, डेव्हलप केलं. Designing a proper planning and implementing the accordingly is the key of achieving the objective of organization. Bhanno magas pasme mi gadva sarka tez badbadtoy ki if you are doing the proper planning, it means what, there is a 101% if there is a planning, if implementation is good, then no will can no will can stop to you achieving the your objective in a successful manner. Understood? So in short, the planning is the detailed program of the future course of action. Yes, planning is the Gita, planning is the Bhagavad Gita. Jasa mantal na apala kai karayche and kai nahi karayche, that is the written thing in my karavanu notebook. It is called as what, planning. So the definition says what, definition kai mante. तर डेफिनेशन पण काय म्हणतो बाळांनो, प्लॅनिंग इज अ डिसायडिंग इन ॲडव्हान्स. बघा आत्ताच ते बोल, प्लॅनिंग इज अ डिसायडिंग इन ॲडव्हान्स टू वॉट टू डू अँड हाऊ टू डू इट अँड वेन टू डू इट अँड हू इज डू इट. येस, व्हेरी नाईस. प्लॅनिंग म्हणजे काय बाळांनो, की काय करायचंय, कोण करणार, कधी करणार, कसं करणार, ठीक आहे. अँड प्लॅनिंग ब्रिज द गॅप म्हणजे काय बाळांनो, जी गॅप राहिलेली असते, जर कधी एखादा ओढा असेल तर त्या ओढ्यावरून आपल्याला जायचं असेल तर आपण ब्रिज करतो. म्हणजे काय बरोबर, त्या दोनची जी गॅप असते ओढ्याची, ती आपण ब्रिजनी भरून काढतो. फ्रॉम वेअर वी आर अँड वेअर वी वॉन्ट टू गो, इट मेक्स अ पॉसिबल थिंग्स टू अकर विच वुड नॉट बी अदरवाईज अकर. ते काय म्हणतात की मला 12वी पास व्हायचं आहे आणि मला काय बाळांनो 12वी पास व्हायचं आहे आणि मी आत्ता इथे, जर 12वी पास व्हायचंय आणि मी आत्ता अजून अडाणीच आहे, मला काहीच माहीत नाही, तर काय माधव मधल्यामध्ये दोन गोष्टी आहेत, त्या ब्रिजचं काम करतात. वन पिलर इज फॉर कॉलेजेस, अनदर पिलर इज व्हॉट, क्लास. ठीक आहे, क्लास अँड कॉलेज विल हेल्प टू यू काय मानो या कंडिशनवरनं, या कंडिशनवर पोहोचण्यासाठी आम्ही हेल्प जी करतो. दिस इज कॉल्ड ॲज व्हॉट प्लॅनिंग. म्हणून ते काय म्हणतात बांधव, वेअर वी आर अँड वेअर वी वॉन्ट टू गो, हा जो मधला गॅप आहे, हा गॅप रिमूव्ह करण्यासाठी वी हॅव टू डू द कार्बन प्लॅनिंग. करेक्ट. सो आफ्टर डुईंग दिस, तर आता प्लॅनिंगची इम्पॉर्टन्स पण आहे. सो प्लॅनिंगची इम्पॉर्टन्स भरपूर आहेत बांधव. चला सर्वात पहिले आपण जे चार आहेत
ते बघू या व्हिडिओ मध्ये. सो पहिले काय दिलेलं आहे, सो द इम्पॉर्टन्स ऑफ प्लॅनिंग इज द फंडामेंटल फंक्शन विच गिव्ज अँड आउटलाईन द आउटलाईन अबाउट वेअर वी टू गो, हाऊ टू गो, रेड्यूस द रिस्क टू अनसर्टन फ्युचर and with the help of forecasting. The importance of the planning is as follows. Helps to set a clear objective. Yes, definitely. Planning is a concern with the setting of objective targets and formulating the plans to achieve them. And it helps to manager to analyze the present condition of the organization. On that basis, identifies ways to attaining the desired position in future. Manje kai? प्लॅनिंग गिव्ज वॉट ऑब्जेक्टिव्ह, मला 12वी क्लिअर करायचं आहे, ठीक आहे. प्लॅनिंग गिव्ज इज वॉट, काय बांधणं की थोडक्यात टार्गेट येतं. आय वॉन्ट टू क्लिअर माय 12th स्टँडर्ड, मीन्स माय ऑब्जेक्टिव्ह इज क्लिअर 12th स्टँडर्ड. माय टार्गेट इज काय बांधणं टू अचीविंग द गुड मार्क्स. फॉर दॅट आय हॅव टू फॉर्म्युलेट द प्लॅन. प्लॅन काय करावं लागणार मला की बांधणं, मला अभ्यास कसा करावा लागणार आहे, अभ्यास किती वेळ करावा लागणार आहे, अभ्यास कुठल्या कॉन्सन्ट्रेटनी करावा लागणार आहे, आणि अभ्यास करताना काय मेथडनी करावा लागणार आहे. ठीक आहे, मी अभ्यासाला सुरुवात केली, करेक्ट आहे. मी अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर तो अभ्यास कसा चालू आहे, तीच म्हणजे काय बांधणं, अनालाइज द प्रेझेंट कंडिशन ऑफ द ऑर्गनायझेशन. आणि ती कंडिशन आणि माझा प्लॅन बरोबर चाललेत का नाही चाललेत हे बघणे, जर नसेल चालले तर बांधणं त्याच्यात चेंजेस करणे टू अटेन द काय बांधणं डिझायर्ड पोझिशन इन फ्युचर. म्हणजे काय बांधणं, 12वी क्लिअर होण्यासाठी जसा जसा मला काय बांधणं अभ्यास करावा लागेल, त्यात मला चेंजेस करावे लागतील, देन आय क्लिअर माय कॅरबानो 12 स्टँडर्ड. सो इथे या पॉईंटमध्ये मला एवढंच कळलं की द प्लॅनिंग हेल्प्स टू डिसाईड द ऑब्जेक्ट टार्गेट. इट इज ऑल्सो हेल्प टू फॉर्म्युलेट द पॉलिसी. इट इज ऑल्सो हेल्प टू कॅरबानो अनालाइज द प्रेझेंट कंडिशन. अँड इट इज ऑल्सो कॅरबानो आयडेंटिफाई हाऊ वी कॅन अटेंड द फ्युचर डिझायर, करेक्ट, युअर डिझायर्ड पोझिशन इन द फ्युचर. 4 ते 5 पॉईंट क्लिअर झाले. सो प्रोव्हाइड द पाथ ऑफ ॲक्शन. पाथ ऑफ ॲक्शन म्हणजे काय बांधणं की आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला काहीतरी खायचं आहे, करेक्ट, तुम्हाला काहीतरी खायचं आहे, खायचं आहे, खायचं आहे, काय खायचं आहे, पहिला प्रश्न, काय खायचं, काय खायचं आहे, चला ठीक आहे, वडापाव खायचा आहे, कसा करतात, दुसरा क्वेश्चन, त्याला काय काय लागतं, तिसरा क्वेश्चन, त्याला करण्यासाठी मेथड काय, चौथा क्वेश्चन, आणि पाचवा क्वेश्चन, तो खायचा कसा काय, झाले 5 क्वेश्चन. बांधणं हे जे क्वेश्चन मी विचारलं ना, दिस इज द पाथ टू डू अ काय बांधणं समथिंग. आणि ही पाथ लिहिणं म्हणजेच काय बांधणं, टू डू द प्लॅन. अंडरस्टूड? सेम तिथे प्लॅनिंग एन्श्युअर दॅट द गोल्स ऑर ऑब्जेक्टिव्ह क्लिअरली स्टेटेड. सो दे ॲक्ट ॲज अ गाईड अँड दे प्रोव्हाइड द डायरेक्शन फॉर डुईंग द राईट थिंग्स ॲट द राईट टाईम विथ द राईट वे. इट हेल्प्स टू एम्प्लॉई to know the what organization has to do and what they must do to achieve the goals. Chala par jao. Planning ensure kay karta that the goals or objective are clearly stated. Planning pahili goshta to tumche goals ani objective clearly dola samor thevte, thik hai. Te kay karta tare ek guiding cha act kartat ki ha baba he objective clear karnyasathi tula kasa chalava lagnar. So they act as a guide. दे प्रोव्हाइड द डायरेक्शन, गाईड करणार आणि कसं जायचं, या मार्गाने जायचं का, या मार्गाने जायचं का, या मार्गाने जायचं, कुठला तरी एक मार्ग की जेणेकरून लवकर ऑब्जेक्टिव्ह क्लिअर होऊन आपल्याला काय बांधणं, राईट थिंग विथ डू इन अ राईट मॅनर. अंडरस्टँड? याचा अर्थ काय बांधणं, राईट थिंग इन अ राईट मॅनर म्हणजे काय. आता मला इथून पुढे समजा माणिकबागेतनं मला पुण्याला जायचं आहे. सो माणिकबागेतनं पुण्याला जाताना सरळ सरळ रस्ता कुठला, जाताना ट्रॅफिक कुठं असतं, आणि मला टाईमचं पण बंधन आहे, मला तिथे पोहोचायचं 20 मिनिटात. जर ट्रॅफिक असेल तर मला पोहोचायला लागतील 1/2 तास. मग ट्रॅफिक कुठे कमी असतं, ट्रॅफिक कुठल्या वेळात कमी असतं, माझं जे काम करायचं आहे ते कुठल्या वेळात कमी करायचं आहे, आणि तिथल्या तिथे आजूबाजूला कुठली अजून कामं करता येतील का, की जेणेकरून ती कामं करून ते कामसुद्धा राईटमध्ये करता येईल, आणि जो जाणारा आहे त्याचा वेळ नाही वाया जाणार. म्हणजे राईट थिंग इन अ राईट वे. सो इट इज कॉल्ड ॲज काय बांधणं, प्रॉपर डायरेक्शन. हे जर कधी प्लॅन केलेलं असेल तरच होणार. जर घरनं निघताना प्लॅन नाही केलं आहे, कुठं काय जायचं आहे माहीत नाही आहे, हा बाबा कामं करायची करायची, बा वेंदळ्यासारखा इकडे जा, पहिले ते काम कर, परत घरी ये, परत कर, परत जा, असं बऱ्याच वेळा होतं बाळांना आपल्यासोबत. त्यामुळे इट शुड बी अ काय बाळांना, युअर टाईम अँड युअर वे ऑफ डुईंग द वर्क शुड बी इन अ क्लिअर कट मॅनर. अरे बाळांना प्लॅन्ड असलं पाहिजे. त्यामुळे ते एम्प्लॉईला काय बाळांना ईच अँड एव्हरी टायमिंगला हेल्प करतं की हा बाळा आपण हे काम असं केलंच पाहिजे. थर्ड थिंग, प्लॅनिंग इम्प्रूव्ज द परफॉर्मन्स. येस,
If your planning is correct, your performance will be the karbando greater. It helps to manager improve the future performance of the employees by establishing the objective and selecting the course of action. Kayotabano, if the plan is correct, then ya plancha boroshawar to future made lokan kadna kasa kam kurungaitsa and lokan kadna manje konakadna employees kadna. एम्प्लॉईज ने गेल्या वेळेस हा गोंधळ घातला होता, आपण प्लान करून सुद्धा हा गोंधळ घातला होता, तो आपण लिहून ठेवायचा का फ्युचर रेफरन्स साठी की वी हॅव प्लान दिस बट द एम्प्लॉय डन दिस ऑल दोज थिंग्स इन अ रॉंग मॅनर, सो दॅट्स वाय आपल्याला एवढा वेळ जास्त लागला होता. हे प्रॉपर रेकॉर्ड असेल तर पुढच्या वेळेस करताना ते लक्षात येतं आणि काय होतं बाळांनो, प्लॅनिंग करताना त्या गोष्टीचा आपण विचार केला जातो. Planning leads to efficient working for the employees. Yes, if there is a good planning, then efficient karbano employees kadna efficiency level vadota yeto. Due to the proper planning, and employees can work according to the timely guidelines, and the improvement performance result into the higher profitability of the organization. Correct? Due to the proper planning. Jar proper planning asal, the employees can work according to the timely guidelines. Means जर वर्कर्सकडे गाईडलाईन्स असतील की हा बाबा एवढं काम एवढ्याच वर्क कामात कम्प्लीट झालं पाहिजे, एवढं वर्क तेवढ्याच टाईममध्ये कम्प्लीट झालं पाहिजे, तर एम्प्लॉईजकडे काय असणार बाबांनो, प्रॉपर प्लॅन असेल तर बट ऑबियस आहे की एक काम तुम्हाला 10 मिनिटात कम्प्लीट झालं पाहिजे नाही, कारण बाबांनो हे काम 10 मिनिटात कम्प्लीट झाल्यानंतर तो माल तिकडे 15व्या मिनिटाला पोहोचला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट माहिती असतील कुणाला बाळांनो, एम्प्लॉईजला, तर सगळं वर्किंग करा बांधव विद इन अ टाईम कम्प्लीट होतो आणि परफॉर्मन्स काय होतं बांधव, तुमचा इम्प्रुव्हमेंट होतो अँड इट गिव्ज द हायर प्रॉफिटेबिलिटी टू द ऑर्गनायझेशन. अंडरस्टूड? नाव फोर्थ वन सेज वॉट, फोर्थ वन काय म्हणतो की अँड दिस इज द लास्ट वन बाळांनो, कारण की व्हिडिओ आता 30 मिनिटाच्या वरती होती आहे. ठीक आहे, सो मिनिमाइज द रिस्क. प्लॅनिंग असेल तर बाळांनो काय होतं रे, आता बट ऑबियस बाळांनो, एखाद्या गोष्टीचं तुम्ही प्रॉपर प्लॅन केलं असेल तर वेळ वाचणार, पैसे वाचणार आहे, बरोबर. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण प्लॅन करतो, त्यामुळे ते काय म्हणतात फोरकास्टिंग. फोरकास्टिंग म्हणजे भविष्यातलं आत्ताच डिसाईड करणं. प्लॅनिंग बूस्ट फोरकास्टिंग टेक्निक. इट इज अ प्रोसेस फॉर लुकिंग इन टू द फ्युचर अँड अँटिसिपेटिंग द फ्युचर चेंजेस. फ्युचरमध्ये काय चालणार आहे एक्झॅक्ट कळणार नाही आहे, पण आपण चेंजेस करू शकतो आणि फ्युचरमधले अँटिसिपेटेड चेंजेस आधीच लिहून ठेवू शकतो. त्याच्यामुळे काय होतं बाळांनो, वेन एव्हर यू आर डुईंग द प्लॅनिंग फॉर फ्युचर, देन वी कॅन इन्सर्ट द ऑल दीज चेंजेस इन अ प्रॉपर मॅनर बाय डिसाइडिंग द इन ॲडव्हान्स द टास्क टू बी अ परफॉर्म्ड अँड प्लॅन्ड शो द वे ऑफ डील विथ द चेंजेस अँड अनसर्टन इव्हेंट्स. सो द डिसाइडिंग इन ॲडव्हान्स द टास्क टू बी परफॉर्म्ड, प्लॅनिंग शोज काय काय परफॉर्म करायचं आहे. तर प्लॅनिंग असेल तुमच्यासोबत त्याचं, तर तुम्ही 101% काय वेळोवेळी चेंज करू शकता आणि अनसर्टन इव्हेंटला काय बाळांनो थोडंसं तुम्ही थांबवू शकता. चेंजेस ऑर रिस्क कॅनॉट बी एलिमिनेटेड टोटली, बट वी कॅन अँटिसिपेटेड अँड काय बाळांनो वी कॅन टॅकल विथ द प्रिव्हेंटिव्ह मेजर. सगळे आपण रिस्क आणि काय बाळांनो सगळ्या टाळू शकत नाही, काय व्हायचं ते होणारच आहे, पण त्यातनं त्यात काहीतरी लॉस कमी करायचे काय बाळांनो प्रयत्न करू शकतो. त्या गोष्टींना आपण फेस टॅकल म्हणजे काय बाळांनो, त्या गोष्टींना आपण प्रॉपर फेस करू शकतो. जर त्या गोष्टी लिहिल्या नसतील, जर त्या गोष्टी प्लॅनिंगमध्ये नसतील, तर आपण त्या फेस करताना आपल्याला त्रास होऊ शकतो. ठीक आहे, अँड इट मिनिमाइज द रिस्क ऑफ फ्युचर अँड अनसर्टन काय बाळांनो फ्युचर्स, अनसर्टनटीज ऑफ फ्युचर. मिनिमाइज द रिस्क करू शकतो, अनसर्टनटीज ऑफ द फ्युचर पण आपण काय करू शकतो बाळांनो मिनिमाइज. म्हणजे थोडक्यात काय बाळांनो की प्लॅनिंग असेल तर रिस्क पूर्ण रिमूव्ह नाही करू शकत, पण त्या मिनिमम लेवलवर आणू शकतो आणि जेव्हा त्या मिनिमम लेवलवर येतील त्यावर आपण काय बाळांनो त्या गोष्टी फेस करू शकतो. जर माहिती आहे की प्लॅनिंगमध्ये ही गोष्ट होऊ शकते, ह्या गोष्टीचा त्रास होणार आहे, तर आपण मेंटली प्रिपेअर राहतो की ह्या गोष्टीचा मला त्रास होणार आहे. करेक्ट, तर आपण त्यासाठी सज्ज राहू शकतो. येस, वी काय बाळांनो वी कॅन फेस इट इन अ स्ट्रॉंग लेवल. तर काय होईल बाळांनो, पूर्ण रिमूव्ह नाही होणार, पण स्लाइटली काय बांधव की त्याचं आपल्याला काय बांधव आपण म्हणतो की त्याला आपल्याला एनकरेजमेंट मिळेल की आपण त्याला टॅकल करू शकतो. आणि या टॅकलमध्ये काय होतं बांधव, मे बी 100% जिथे लॉस होईल तिथे 50% लॉस कमी करू शकतो. मीन्स 50% रिस्क काय केली आपण, मिनिमाइज केली. अंडरस्टूड? सो द नेक्स्ट पॉइंट्स फॉर द प्लॅनिंग इम्पॉर्टन्स वी विल सी इन नेक्स्ट व्हिडिओ. अप टू, थँक्यू.